धांदलीची रिपोर्ट्स, एक अहवाल, एक बातमी येत आहे. आत्तापर्यंतची सर्वात मोठी धांदली रेल्वे TCS कडून झालेली, या संदर्भात एक बातमी आपल्यासमोर सादर होत आहे. टाइम्स ऑफ विदर्भकडून रेल्वे ग्रुपमध्ये झालेल्या धांदलीच्या प्रकाराबद्दल. रेल्वे ग्रुप डी रिझल्टमध्ये TCS कडून धांदली. 4 मार्च 2019 रोजी रेल्वे ग्रुप डीचा रिझल्ट लागला. त्या TCS कंपनीकडून मोठी धांदली पाहायला मिळाली. रेल्वेने रॉ मार्क आणि प्रोरेटेड मार्क नाही दिले. रिवाईज आन्सर कीमध्ये केलेल्या आपत्तीवर रेल्वेने सगळ्या मुलांकडून 50 रुपये क्वेश्चन मिळूनही काही कारवाई केली की नाही त्याबद्दल मुलांना काही कळवले नाही. मास्टर आन्सर कीसुद्धा जाहीर नाही केले. काहीच्या मार्कमध्ये भारी मात्रामध्ये वाढ तर काहीच्या मार्क्समध्ये भारी कमी पाहण्यात आली. रेल्वे प्रशासनाकडून लापरवाई आणि खामी पाहण्यात आली. या TCS च्या सॉफ्टवेअर सिस्टम कमीनुसार लापरवाई घडली असेही म्हणता येईल. पेपर होता है सर, हार्ड पेपर की वजह से, हार्ड पेपर है तो उसकी वजह से नॉर्मलाइजिंग स्केलिंग कर रहे हैं. सौ में से किसी बच्चे के 120 नंबर आ रहे हैं, 148 सर, 120 नंबर आ रहे, कैसे आ रहे हैं? 148 सर, 99 नॉर्मलाइजेशन कोई आधार नहीं है, कोई बताया नहीं कि किस आधार पर रिजल्ट दिया है, ना कोई अंक पता है ना कोई. उन बच्चों की हमने मार्कशीट निकाल ली है सर, एक की बोर्ड, एक की पारी, एक की टेट, सब कुछ एक ही पेपर, फिर भी अलग अलग नंबर क्यों है? आपके 30 बढ़ा दिए, मेरे 5 बढ़ा है. एक लड़के के 3.07 नंबर है, 3.07 वो पास हो रहा है. एक ही शिफ्ट में 150 नंबर, ये देखो सर 999, 100 नंबर का पेपर हुआ है, 99 नंबर का, 100 नंबर का तो पेपर हमें चलो ये पता है कि इसके लिए 149 हो रहे हैं, SSC हो रहा है, लोक पायलट हो रहा है, ग्रुप डी तो एक सारा लिया में नहीं हुआ. जीरो नंबर एक नंबर पे सिलेक्शन कांग्रेस लाया जाए, ऑनलाइन पूरी गड़बड़ी, ऑनलाइन एग्जाम बंद की जाए, सेंटर बंद होना चाहिए. लाखो मुलांचे भविष्य धोक्यात आले आहे असेही म्हणता येईल. या सर्व बाबीमुळे मुलांमध्ये जन आक्रोश निर्माण झाले आहे. यावरून रेल्वे प्रशासनाची आतापर्यंतची सर्वात मोठी रिझल्टची धांदली पाहण्यात येत आहे. टाइम्स ऑफ विदर्भसाठी सुनील भांडारकर, शशिकांत बागडे, गोंदिया.